आज मी मुळ्याचा ठेचा बनवणार आहे। नमस्कार, प्रतिभाज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। लगेच सुरुवात करते। मुळा स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल काढून किसून घ्यायचं आहे। या किसलेल्या मुळ्यातलं पाणी काढून असा कोरडा करून घेतलाय। मुळ्यातलं पाणी काढल्यामुळे मुळ्यातला कडवटपणा निघून जातो। तव्यामध्ये 2 टीस्पून तेल गरम झाल्यावर 1 टीस्पून जिरे घातलेत। जिरे चांगले फुलले की 10-12 लसूण पाकळ्या, दहा 12 हिरव्या मिरच्या 2-3 मिनिट परतून घ्या। मिरची भाजताना कट करूनच भाजून घ्या। तशीच जर टाकली तर मिरची फुटून अंगावर येण्याची शक्यता असते। पाववाटी भाजलेले शेंगदाणे घालून 1-2 मिनिट परतून घ्यायचे। थोडीशी कोथिंबीर टाकून परतून घ्या। आणि चवीपुरतं मीठ। हे तव्यातच वाटून घेणार आहे। असं वाटल्यावर ठेचा थोडासा जाडसर वाटला जातो आणि चवीला पण छान लागतो। किसलेला मुळा तेलात परतून घ्यायचे। 1 टीस्पून तेल घातले। तेल गरम झालं की मुळा चांगला परतून घ्यायचे। 3-4 मिनिट लागतील। वाटण घालून मिक्स करते। मुळा आणि वाटण चांगलं मिक्स झालं पाहिजे। मुळ्याच्या ठेच्याचा वास खूप छान येतोय। आत्ताच खायची इच्छा होती। तर तयार आहे मुळ्याचा ठेचा। भाकरीबरोबर छान लागतो। तुम्ही पण नक्की ट्राय करा। रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।